पद्धतीने आपण पुलाव, बिर्याणी, मसाले भात असे बनवून खातो. तर मी आज बनवणार आहे मस्त असा मटार पनीर पुलाव. खूप छान लागणार आहे, झटपट बनणारा हा मटार पनीर पुलाव. तर या पुलावमध्ये मी पनीरचा आणि मटारचा वापर करणार आहे. तर मस्त असा पुलाव आपला बनणार आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ माझा लास्टपर्यंत बघा. तर चला तर मग आता आपण गरमागरम मटार पनीर पुलाव बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, सीमाज बेस्टी किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मटार पनीर पुलाव बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर पुलाव बनवण्यासाठी आपल्याला हे सर्व साहित्य लागणार आहे. तर या साहित्यामधील मेन इन्ग्रेडियंट आहे आपला बासमती तांदूळ. तर हा तांदूळ मी घेतलेला आहे बासमती. तर बासमती तांदूळ वेगवेगळ्या क्वालिटीचा असतो. तर हा मी घेतलेला आहे स्वच्छ असा निवडून बासमती तांदूळ. तर पुलावसाठी आपल्याला इथे या भाज्या लागणार आहेत. तर या भाज्यामध्ये मी जास्त पनीरचा वापर करणार आहे, कारण की आपला मटार पनीर पुलाव आहे म्हटल्यानंतर. तर इथे मी 200 ग्रॅम पनीर घेतलेला आहे. तर छोटे छोटे क्यूब करून घेतलेले आहेत. कढीपत्ता, कांदा आणि हे फ्रोझनचा वाटाणा आहे आणि शिमला मिरची. तर शिमला मिरचीचा वापर मी कमी केलेला आहे. मला शिमला मिरची बिलकुल आवडत नाही, पण मी थोडीशी घातलेली आहे. आणि 2 गाजर आणि 2 टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर एवढं साहित्य आपल्याला पुलाव बनवण्यासाठी लागणार आहे. तर आता हा तांदूळ आपण स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेऊया. तर एका बाउलमध्ये मी हा तांदूळ काढून घेते. तर पाणी घालून आपल्याला स्वच्छ असा चोळून धुवायचा आहे तांदूळ. तर हा तांदूळ खूप छान एकदम मस्त सळसळीत लांब सडक हा शिजतो. तर पुलाव बनवण्यासाठी आपल्याला बासमती तांदूळाचाच वापर करावा लागणार आहे. तर इथे मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं आधीच. तर पाण्याला मस्त अशी दणदणीत उकळी येत आहे. तर जिरे थोडेसे, तेजपत्ता, लवंगा आणि मिरी थोडीशी घातलेली आहे फ्लेवरसाठी. आता धुवून घेतलेला तांदूळ आपण घालूया. तर आपल्याला तांदूळ जास्त शिजवायचा नाही, थोडासा 90% आपल्याला हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. तर पुलाव बनवण्यासाठी आपल्याला 90% शिजवायचा आहे, 100% हा शिजवायचा नाही. तर आता आपण थोडंसं लिंबू पिळून घेऊया. लिंबू पिळून घेतल्यामुळे भात असा मस्त मोकळा पांढरा शुभ्र होतो. आता तेल घालूया. तेल घातल्यामुळे सुटसुटीत भात होतो, म्हणून इथे तेल थोडंसं घालायचं आहे. तर स्वादानुसार नमक घालूया. तर आता आपण छान असा हा भात शिजत ठेवूया. तर भात हा लगेच शिजला जातो बासमती तांदूळचा. तर आता भात आपला छान शिजलेला आहे. तर आता आपण हा भात काढून घेऊया. तर पटकन भात हा काढून घ्यायचा आहे. तर एका चाळणीवरती मी हा भात काढून घेते. तर इकडे आता आपण तयारी करूया पुलावची. तर पॅन घेतलेला आहे, 1 ते 2 चमचे तेल घातलेले आहे. तर पहिल्यांदा आपल्याला हे पनीर फ्राय करून घ्यायचे आहेत. थोडेसे हलकेसे आपल्याला फ्राय करायचे आहेत. तर जास्त करायचे नाहीत फ्राय, नाही तर ते पनीर तुटू शकतात. तर अशा पद्धतीने मी हलकेसे रोस्ट केलेले आहेत. तर काढून घेतलेले आहेत पनीर आता फ्राय केलेले. तर आता इथे मी कढई मोठी ठेवलेली आहे. तर आता आपण पुलाव बनवायला सुरुवात करूया. तर 5 ते 6 चमचे तेल घातलेलं आहे आणि कढीपत्ता आणि थोडेसे खडे मसाले आणि जिरे. खडे मसालेमध्ये मी तेजपत्ता, स्टारफूल, दालचिनी, लवंगा आणि मिरी थोडीशी घातलेली आहे. तर याचं प्रमाण तुम्ही कमीच वापरा. खडे मसाले जास्त वापरायचे नाहीत, फक्त फ्लेवर येण्यासाठी थोडेसे वापरायचे आहेत. तर मोठ्या स्लाईसमध्ये मी इथे कांदे कट करून घेतलेले आहेत, ते घालूया. तर इथे मी 3 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत मोठे स्लाईस करून. तर कांदे उभे स्लाईस करायचे आहेत अशा पद्धतीने. तर कांदा आपला भाजत आलेला आहे. नंतर घालूया आपण बारीक चिरलेले गाजर. तर गाजरचे छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत. नंतर घालूया वाटाणा. तर नंतर घालूया आपण इथे शिमला मिरची. तर आपल्याला एक एक करून सर्व भाज्या घालायच्या आहेत. तर आता ह्या भाज्या आपण फ्राय करून घेऊया. तर कांद्यासोबत ह्या भाज्या छान भाजून घ्यायच्या आहेत. तर गाजर आणि शिमला मिरची भाजायला थोडासा वेळ लागतो. नंतर घालूया आपण इथे टोमॅटो. तर टोमॅटो घातल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 मिनिटे लागतातच शिजण्यासाठी. तर या भाज्या
पटकन फ्राय होण्यासाठी आपल्याला थोडंसं नमक घालायचं आहे, जेणेकरून आपल्याला पटकन या भाज्या शिजतील. म्हणून इथे मी थोडंसं नमक घातलेलं आहे. तर आता हे मिक्स करून घेऊया आणि आता वरती झाकण ठेवून देऊया, म्हणजे पटकन आपल्या भाज्या मऊसूत शिजतील. आणि गॅसची फ्लेम आपल्याला बारीकच ठेवायची आहे, जास्त मोठी ठेवू नका. तर 2 ते 3 मिनिटे असं झाकून ठेवायचं आहे. तर 3 मिनिटानंतर बघूया आपण. तर कांदा, टोमॅटो आणि गाजर, शिमला मिरची, वाटाणा मस्त असं फ्राय झालेलं आहे. थोडीशी हळद घालूया. तर आता मसाले ॲड करायचे आहेत. गरम मसाला घातलेला आहे अर्धा चमचा आणि धना पावडर घातलेली 1 चमचा आणि लाल मिरची पावडर घातलेली 1 चमचा. तर इथे तुम्ही तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर थोडासा इथे मी पुलाव मसाला पण घातलेला आहे. तर आता हा मसाला सर्व भाज्यासोबत परतून घेऊया. तर खूप काही अवघड नाही रेसिपी, एकदम सोपी पद्धत आहे. तर आता आपण शिजवून घेतलेला भात घालूया. तर बघू शकता किती मस्त असा सळसळीत हा भात शिजलेला आहे. तर अशा पद्धतीनेच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला कलर घालायचा असेल तर तुम्ही इथे कलरचा वापरही करू शकता. जर कलर घालायचा असेल तर हळद इथे वापरू नका. मी इथे हळद वापरलेली आहे, कलरचा वापर केलेला नाही. अलगद आपल्याला हे मिक्स करायचं आहे, नाहीतर हे तांदूळ तुटू शकतात. सर्व मिक्स झाल्यानंतर पुन्हा आपल्याला पनीर घालायचं आहे. पनीर घातल्यानंतर फक्त आपल्याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे मिक्स करून. आणि वरतून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि हे सर्व मिक्स करून घेऊया. तर मस्त असा फ्लेवर येत आहे या पुलावला. तर झटपट बनणारा हा पुलाव आपला तयार झालेला आहे. तर खूप छान लागतो हा पनीरचा पुलाव. तुम्ही नक्की ट्राय करा. तर अशा पद्धतीने इथे मी आज मटार पनीर पुलाव बनवलेला आहे. तर तयार झालेला आहे आपला मस्त असा चमचमीत मटार पनीर पुलाव. तर आता आपण डिश सर्व करून घेऊया. तर हा पुलाव तुम्ही कोशिंबीरसोबतही खाऊ शकता. जर आपल्याला जास्त भूक नसेल तर तुम्ही ज्या दिवशी आपल्याला स्वयंपाक करायचा नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही हा मटार पनीर पुलाव बनवू शकता. तर खूप छान झालेला आहे, बघू शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर आवडली तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. बाजूला आपण ठेवूया कांद्याचे स्लाइस आणि एक लिंबूची फोड. तर अशा पद्धतीने इथे आपली मस्त डिश तयार झालेली आहे. तर वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आपल्याला गार्निशिंगसाठी. तर मस्त आपला चमचमीत पुलाव तयार झालेला आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर अजून माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय बाय.